आता पाहूया टॉप 9 मोठ्या बातम्या. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज मुंबई आणि पुणे दौऱ्यावर. लालबागचा राजा दगडूशेठ गणपती मंदिरामध्ये दर्शन घेणार, त्याचबरोबर गणेश मंडळांना सुद्धा भेट देणार. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंकडून नागपुरातील पूरग्रस्त भागाची पाहणी, पूरस्थितीचा आढावा घेत दानवेंचा पूरग्रस्तांशी सुद्धा संवाद. अमित ठाकरे 2 दिवस नाशिक दौऱ्यावर, प्रमुख गणेश मंडळांना भेटी देणार. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी करण्यावर मनसेकडून भर. नाशिकमधील कांदा व्यापाऱ्यांनी पुकारलेल्या बंदचा आज 7वा दिवस, मागण्या मान्य न झाल्यास दिल्लीमध्ये ठिय्या, शेतकरी संघटनेचा इशारा. कांदा लिलाव प्रश्नी अजित पवारांनी बोलावली मुंबईमध्ये बैठक. गेल्या 6 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे लिलाव आहेत बंद. आज संध्याकाळी अजित पवारांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाचा कार्यक्रम. महाराष्ट्रातील आमदार तसंच नागालँडमधील आमदार सुद्धा राहणार स्नेहभोजनाला उपस्थित. रत्नागिरीत ऑक्टोबरपासून कातळशिल्प संशोधन केंद्र सुरू होणार. भारत सरकारच्या विज्ञान तंत्रज्ञान विभागाच्या पुढाकारानं संशोधन केंद्र. कातळशिल्पांच्या अभ्यासासाठी केंद्राचं योगदान महत्वाचं ठरणार. राज्यातील धरणांमध्ये 70% पाणीसाठा शिल्लक. राज्यामध्ये सध्या 447 गावांमध्ये 494 टँकरनं पाणीपुरवठा. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात. पश्चिम राजस्थानमधून मान्सूनची परतीची वाटचाल सुरू. भारतीय हवामान शास्त्र विभागाची माहिती.